आज आपण समेट ह्या विषयावरती चिंतन करणार आहोत. सुरुवातीला आपण स्वतःवरती आपण पाहणार आहोत की माझे विचार काय, माझे कोणत्या भावना आहेत, माझ्या इच्छा आकांक्षा काय आहेत, माझं अंतर्मन आणि माझ्या ह्या शरीरामध्ये काय घडामोडी होत आहेत, काय हालचाली होत आहेत, अशा वेगवेगळ्या अंगाने मी माझ्यामध्येच मी स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करतो. मी स्वतःबरोबर ऐक्य संबंध राखण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामधून मी समेटाकडे वाटचाल करतो. त्याच्यासाठी मला थोडं शांत राहावं लागेल, कधीकधी थोडा वेळ मला स्वतःसाठी द्यावा लागेल, स्वतःचे विचार जाणण्यासाठी, इच्छा आकांक्षा जाणण्यासाठी मला थोडंसं कधीकधी अलिप्त राहून मी स्वतःमध्ये शिरून माझ्यामध्ये असलेला जो साठा आहे, गुण आहे, टॅलेंट्स आहेत, हे सर्व जाणण्याचा मी प्रयत्न केला की माझ्याबरोबर माझा संबंध वाढणार आहे, ऐक्य वाढणार आहे आणि त्याद्वारे समेट माझ्याबरोबर स्वतःबरोबरच घडून आणणार आहे. दुसरा आहे ते म्हणजे इतरांबरोबर, इतर मानव प्राण्यांबरोबर, मानवांबरोबर माझं जेव्हा कॉन्व्हर्जेशन होईल, त्यांच्याबरोबर ऐक्य संबंध जोडेल, त्यांच्याबरोबर संभाषण होईल, त्यांच्याबरोबर मी वेळ घालवणार, मग पिकनिकला असेल, कदाचित घरात बसून असेल, त्यांचे विचार जाणण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्या इच्छा आकांक्षा, त्यांचे स्वप्न आहेत ते जाणण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्याबरोबर ऐक्य संबंध वाढवण्याचा प्रयत्न करणार, वेळ देणार, तेव्हा त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थाने मी समेट घडून आणणार. मग ते माझे मित्र आणि शत्रू दोघांचे पण मन मी जाणण्याचा प्रयत्न करणार आणि ती मन जुळविण्याचा मी प्रयत्न करणार, त्याच्यामध्ये समेट आहे. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे या सृष्टीबरोबर समेट. ह्या सृष्टीमध्ये होणाऱ्या ज्या हालचाली आहेत, घडामोडी आहेत, ऋतूंचं जे बदल आहे, मग पावसाळा असो, हिवाळा असो, किंवा गर्मी असो, ह्या वेगवेगळ्या ऋतूंद्वारे ह्या संपूर्ण सृष्टीबरोबर मी ऐक्य साधण्याचा प्रयत्न करणार आहे, ह्या सृष्टीच्या घडामोडी जाणण्याचा प्रयत्न करणार आहे, ह्या सृष्टीच्या ज्या गरजा आहेत त्या देखील मी जाणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याद्वारे मी ह्या सृष्टीबरोबर ऐक्य संबंध जोडण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये समेट आहे. आणि मग त्याच्या पलीकडे, या सृष्टीच्या पलीकडे जो परमेश्वर आहे, ह्या सृष्टीच्या पलीकडे आहे आणि तोच परमेश्वर माझ्यामध्ये, ह्या सृष्टीमध्ये, ह्या संपूर्ण मानवजातीमध्ये वास करीत आहे. ह्या परमेश्वराची जाण राखण्याचा किंवा त्याची जाणीव करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मग तो प्रार्थनेद्वारे असेल, मिसेद्वारे असेल, माझ्या ज्या वेगवेगळ्या ज्या भक्तीच्या मार्गाने मी माझं देवाबरोबर संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो, ते मार्ग असतील, वेगवेगळ्या मार्गाने मी देवाबरोबर समेट घडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून आज दिवसभरामध्ये आपण ह्या समेटावरती विचार करीत असताना, चिंतन करीत असताना, ह्या चार वेगवेगळ्या भागांद्वारे स्वतःमध्ये समेट, लोकांबरोबर समेट, सृष्टीबरोबर समेट आणि परमेश्वर जो या संपूर्ण सृष्टीमध्ये आहे आणि या सृष्टीच्या बाहेर देखील आहे, पलीकडे आहे, त्याच्याबरोबर समेट घडवून आणण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे.